बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. शिवसेनेच्या वाटेवर आहे चर्चा आहे, त्या संदर्भात तुम्ही शिवसेना नेते म्हणून काय होईल आणि काय नेमकं सत्य आहे का? नाही, अजून असं काय माझ्या निदर्शनाला आलेलं नाही. आलं तर त्यांचं आपण स्वागत करू. पण तिने एका मुलाखतीला म्हटलंय की उदय सामंतांची त्यांची जवळीक आहे आणि मी 200 कोटीचा निधी मिळण्यासाठी वर्षा आणि उदय शिंदे हे दोनच पर्याय म्हटले आहेत त्यांनी. नाही, त्यांनी काय चॉईस करावा हा त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे. ते तो करतील हे मला खात्री. संदेश पारकर आले तर तुम्ही स्वागत करणार? आमच्या पक्षामध्ये कोणी आलं तरी मी त्यांचं स्वागतच करतो. त्यांना तुम्ही कणकवलीमध्ये मदत केलेली होती भाजपच्या विरोधात. अशा वेळी तुमच्याकडे यायला इच्छुक आहे वाटतं का तुम्हाला? आपल्याला बघा, मला एकच गोष्ट सांगायची आहे की त्यांनी काय निर्णय घ्यावा हा त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे. याच्यावर मी काय कॉमेंट करणं योग्य नाही. किंवा निवडणुकीमध्ये मी स्वतः काही कणकवलीमध्ये सहभाग घेतलेला नव्हता. त्याच्यामुळे असा आरोप करणं चुकीचं आहे की आमच्या सहभागामुळे ते निवडून आले, असा आरोप करणं चुकीचं आहे. त्यांनी स्वतः इलेक्शन लढवली, ते निवडून आले आणि निवडून आल्यानंतर आता त्यांना जर शिवसेनेमध्ये प्रवेश करायचा आहे तर त्यांचं शिवसेनेमध्ये आलेल्या प्रत्येकाचं आम्ही स्वागत करतो. असं कधीच झालेलं नाही की शिवसेनेमध्ये एखाद्याने येण्याची इच्छा व्यक्त केली आणि त्याला विरोध केला गेला. असं कधी घडलेलं नाही. निवडून आल्यानंतर उपमुख्यमंत्र्यांची भेट देखील संदेश पारकर यांनी घेतली होती मुंबईला. नाही बघा, कामं होण्याच्या दृष्टीने प्रत्येकजण मंत्री महोदयांची भेट घेत असतात. त्याच्यामुळे चुकीचं काही नाही आहे.